परिवाराचे सदस्य आहेत. भिवंडी न्यू 40+ संघटनेचे देखील ते पदाधिकारी आहेत. एक आदर्श व्यक्तिमत्व. चौथ्या 40+ बी आयोजित आपण पाहतोय संतोष मूर्ती चषक 2019 आणि या क्रीडानगरीमध्ये आमच्या गुरुदत्त क्रीडा मंडळाचे खजिनदार तसेच गुरुदत्त 40+ संघाचे खजिनदार एक आदर्श व्यक्तिमत्व गुरुनाथ आत्माराम माली या मान्यवरांनी मी विनंती करतोय की आपण स्टेजवरून स्थानापन्न व्हायचं. उन्नताना आपला आवाज जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण तेच व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं. मानकोली गावचे एक आदर्श व्यक्तिमत्व आणि या क्रीडांगणासाठी ज्यांनी अपार मेहनत घेतलेली आहे असे आमचे मानकोली गावचे एक आदर्श व्यक्तिमत्व एक शांत स्वभावाचे गुरुनाथ आत्माराम माली यांना मी विनंती करतो की आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हायचं. गुरुदत्त क्रीडा मंडळाचे विद्यमान खजिनदार आहेत. गुरुदत्त 40+ सिनियर संघाचे देखील ते खजिनदार आहेत. वेलकम, सुस्वागतम. एक उत्कृष्ट खेळाडू म्हणून ज्यांची ख्याती आहे आणि निश्चितच आमच्या संघाला देखील त्यांनी 1 लाख मुलाचं सहकार्य केले स्पर्धेसाठी. रामदासदादा मिटकर आपला पुन्हा एकदा सरसे स्वागत आहे. 12वे खेळाडू लक्की मॅन आहेत. त्यावेळी पुन्हा एकदा फलंदाजी करणार आहे तो सचिन स्पोर्ट पूर्णा संघ. पुढील 2 संघांना मी आमंत्रित करतोय. गावदेवी केवणी आणि छत्रपती शिवाजी वडणगार. चालू सामन्यातील 4 षटके संपताच पुढील सामन्याच्या नाणेफेकीसाठी आपण त्वरित तयारीत राहायचं आहे. आपली ऑफिशियल नोंद करून आपण त्वरित नाणेफेकीसाठी आमच्या समोरच्या कक्षेसमोर टच बॉक्स मध्ये यायचं आहे. ओटो मोहनदादा भोईर. वेलकम रुपेश भगत. सचिन पुणे संघाचे खंदे समर्थक आपली या स्पर्धेमध्ये मनापासून स्वागत. वेलकम रुपेश. एंड बॅक टू नाउन क्रिकेट. पहिल्या षटकाला प्रारंभ होते. नाणेफेक जिंकल्या प्रथम षटक स्वीकारणारा संघ आपण तुफान पिंपळाच्या संघाला पाहतोय. आमंत्रित केलं जातं फलंदाजीसाठी ते सचिन पुणे संघाला. सलामी गोलंदाज विकास येतोय. स्ट्राईक रोडी करतो हेमंत. नॉन स्ट्राईक साठी अविनाश. पहिला चेंडू अतिशय सुंदर पेक अतिशय प्रतिमे चेंडू परिपूर्ण बीट होताना आपण पाहिलं होतं. फलंदाज हेमंत याला अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न ऑप्शनच्या थोडासा बाहेरचा चेंडू होता. खरं तर चेंडू ऑफ साईडला खेळायला चेंडू ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न होता. फलंदाजाचा चेंडू आणि बॅटपडीमध्ये संपर्क नाही. निर्धाव चेंडूची सांगता धावसंख्या स्थिर आहे. पुन्हा एकदा गोलंदाज पंचांकडे गाडी घेतो. रायटम राऊंडचा मारा करतो. स्ट्राईक रोड करतो हेमंत. 2 नामांकित संघामध्ये हा तिसरा सामना आजच्या स्पर्धेतला मित्र आपण पाहतोय. आणि या ठिकाणी मात्र चेंडूला सुंदरसा ऑन ड्राईव्ह. चेंडू मात्र फलंदाज क्षेत्ररक्षणाला बीट करतोय. सरळ सीमाच्या बाहेर जाणारा नेत्रदीपक चौकार हेमंत याच्या बॅट मधून येतोय. चौकांना अकाउंट ओपन होतोय. हेमंत याचं चौकांना अकाउंट ओपन होतोय. ते सचिन स्पोर्ट्स पूर्ण या संघाचा. धावसंख्या होती ती 3/4. पुन्हा एकदा विकास. या ठिकाणी मात्र चेंडू सुंदरसा स्वीप केला. अतिशय देखना फटका. व्हेरी नाईस स्ट्रोक. अतिशय प्रतिम फटका. वंडरफुल स्ट्रोक. अतिशय सुरेख फटका. परपरे चेंडू सुंदरसा स्वीप केला. चेंडू बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमारेषेच्या बाहेर जाणार एक नेत्रदीपक षटकार हेमंतच्या बॅट मधून. वेलकम वेलकम वेलकम. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
मानकोली गावचे यंग बेसिंग पर्सनॅलिटी जयंत दामोदर माली यांचं व्यासपीठावर शुभागमन होते. मानकोली गावचे उद्योगपती सन्माननीय जयंत दामोदर माली यांचं मी संतोष स्मृती चषक 2019 या स्पर्धेमध्ये मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करते. अतिशय देखणा फटका आपण पाहिला हिमालयाच्या बॅटमधून पुन्हा एकदा विकास. या ठिकाणी ऑप्शनच्या थोडासा बाहेरचा चेंडू आणि निश्चितच थोडासा फलंदाजीचा अवैक्य बाहेरचा चेंडू. पंच मात्र त्या चेंडूला वाईट करार घोषित करतात. एक अवंतर धावणी संख्या धावसंख्या वाढते ती 11. 11 रन लॉस ऑफ इकडे फर्स्ट आउट प्रोग्रेस. पहिल्या षटकाला प्रारंभ संघाची धावसंख्या ती बिनबाद 11. एक सुंदर सुरुवात, चांगली सुरुवात, दमदार सुरुवात आहे. पण एकदा विकास. आता मात्र फुल्लेंचा चेंडू स्लोन देवीचा निश्चित चेंडू 5व्या चेंडू आपण पाहिला होता. स्वीप करण्याचा प्रयत्न अराउंड द लेग त्रिफलाचित फलंदाज बाद होतोय. पहिली सफलता प्राप्त होते गोलंदाजाला आणि पहिला सौम्य धक्का लागतोय तो सचिन स्फोट पुन्हा संघाला. अतिशय चांगला कमबॅक करतोय गोलंदाज विकास. आपण पाहू शकता पहिला चेंडू निधाच्या स्वरूपात होतो. त्यानंतर चौकार षटकार खाल्ल्यानंतर मात्र फलंदाज हेमंत याला त्यांनी पहिल्यांचा रस्ता दाखवलेला आहे. अतिशय चांगला संघ आपण पाहतोय. न्यू तुफान पिंपलास इष्टरक्षक उमेश एष्टांपासून दूर आहे. पहिल्या पॉवरप्लेचं शतक हे मार्गस्थ आहे आणि एक बाद 11 अशी स्थिती आहे. पाहूया कपिलजी चौधरी आलेले आहेत. वन डाऊन फलंदाज तिसऱ्या क्रमांकावर खेळण्यासाठी सज्ज होत आहेत. ओव्हर द विकेट विकास. खोलवा टप्प्याचा चेंडू सरळ बॅटने चेंडूला केलून काढलाय. लॉंग ऑफ क्षेत्रामधून चेंडू ट्रॅव्हल होतोय. वन बाउंड सीमा पार चौकार. निश्चितच सचिन स्फोट पूर्ण संघाचा जर आपण एकंदरीत जर बॉडी लँग्वेज बघितलं तर आज जे फलंदाजीचे क्रम आहेत ते देखील त्यांना नक्की ठरतात असंच जणू काही म्हणावं लागेल. कपिलजी यांनी देखील पहिल्याच चेंडूवर आपलं खातं अकाउंट ओपन केलं 4 धाव संख्येनिशी. दुसरा चेंडू खेळून काढता येता मुडाबोरून चेंडू ट्रॅव्हल होतोय लॉन क्षेत्रामध्ये. घनश्यामजी भोईर यांचा क्विक थ्रो आला होता मात्र अतिशय चांगली रनिंग बिटवीन द विकेट आपल्याला पाहायला मिळते दोन्ही खेळाडूंमध्ये. दोन्ही संघांनी दोन्ही खेळाडूंनी 2 धावा धावून पूर्ण केल्यात आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर सचिन स्फोट पूर्ण संघाच्या फलकावर धावा आपण पाहतोय 1 बाद 17. पाहूया कुठल्या संघासाठी खतरा पेश होतोय. यापुढील जे 2 संघ आहेत त्यांना मी आवाज देऊ इच्छितो. छत्रपती शिवाजी वरुणनगर आणि गावदेवी स्पोर्ट केवणी देवी जे दोन्ही संघ इथे हजर असतील तर आपली ऑफिशियल एंट्री करून आपण नाणेफेकीसाठी सज्ज राहायचंय. ओटो मोहनदादा भोईर. धन्यवाद काळूराम. तर पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एक सुंदर सुरुवात, चांगली सुरुवात, उत्तम सुरुवात, दर्जेदार सुरुवात आपण पाहिली होती. अटॅक इज बेस्ट फॉर्म ऑफ डिफेन्स आक्रमण पाहिलं होतं पहिल्या षटकामध्ये. दुसऱ्या षटकाला प्रारंभ होते वैयक्तिक पहिला आणि सांघिक दुसरा संघाच्या वतीनं गोलंदाज सामर्थ रुक्षण. स्ट्राईक रोडीकडे संधी येते अमिनेशल नॉन कपिल. कपिल याच्या बॅटमधून आपण एक उत्कृष्ट चौकार पाहिला. चेंडूला सुंदरसा अपड्राईव्ह पाहिलं होतं आणि चेंडू मिडापूरून लॉंग ऑन सिमरच्या पार करणारा चेंडू आपण पाहिला होता. कपिल याच्या बॅटमधून अतिशय उत्कृष्ट चौकार पाहिला होता. तुफान पिंपळाच्या संघातील सर्वात महत्वाचा ट्रम्पकार्ड उत्कृष्ट गोलंदाज रुक्षण. प्लीज आपण वेल कमी घ्या. यानंतर गावदी स्पोर्ट्स केमणी दिवे विपक्ष छत्रपती शिवाजी वडुणनगर या 2 संघांना विनंती आपण आल्याची नोंद करा. या ठिकाणी मात्र हलकासा अपील पंच संमत एस इज 1. फलंदाजाला मात्र या ठिकाणी मैदान सोडावं लागतं. नको
अतिशय चांगला चेंडू होता. आपण पाहू शकता ऍक्शन रिप्ले मध्ये. अभियाला वाटलं होतं की चेंडू लेग स्ट्रिकवर ट्रॅव्हल होतो, मात्र चेंडू मधल्या इष्टीचा वेग देतो आणि पंच विनायक मात्रे सरांचा एका चांगला निर्णय आपण पाहतोय. लेग बी 4 फलंदाज बाद होतो आवी. धावसंख्या होती 2-17. बजरंग पाटील होते मागच्या सामन्यातील हिरो. 9 चेंडूमध्ये तब्बल 35 धावा कुठल्या होत्या, 5 षटकार पेश केले होते आणि तोच फलंदाज पुण्याच्या खेळपट्टीवर होते. अतिशय उत्कृष्ट चेंडूची हाताळणी केली होती गोलंदाज रुक्षन याने आणि संघनायकाने जो विश्वास टाकला होता त्या विश्वासाला पात्र ठरणारा गोलंदाज आपण पाहतो पुन्हा एकदा रुक्षन. स्ट्राईक रोटेट करतो बजरंग. आता मात्र अतिशय अप्रतिम चेंडू, अतिशय प्रतिम चेंडू. पुन्हा चेंडू निश्चित होता, चेंडूला स्वीप करण्याचा प्रयत्न, मात्र चेंडू सरळ स्टँड भेदणारा चेंडू आपण पाहिला होता. आघाडीचा फलंदाज बाद होतोय बजरंग आणि बॅक टू बॅक दुसरा फलंदाज बाद होतोय. निश्चितच मोहम्मद आपण नुकसानाचा जो चेंडू बघितला हवेमध्ये थोडासा स्विंग झाला होता. बजरंग पाटील कुठेतरी हवेमधनं केल्याचा प्रयत्न होता, तो फसतोय आणि चेंडू इष्टांचा वेग देतोय, एसटी उडवतोय, बेल्स पाडतोय आणि एका मागच्या सामन्यातील सामनावीर फलंदाज 0 धावसंख्येवर पवेलिनचा रस्ता मोजतोय. 3-17. अतिशय दयनीय अवस्था म्हणावी लागेल, कारण की एक मोठा हादरा सचिन स्पोर्ट पूर्ण संघाला बसतोय बजरंग पाटील याच्या रूपानं. बॅक टू बॅक असे 2 फलंदाज बाद केल्यानंतर ऑन द हॅट्रिक साधतोय का गोलंदाज. मात्र या ठिकाणी हॅट्रिक साधणारा पहिला फलंदाज आपण पाहिलं होतं बजरंग, ज्याच्या बॅटमधून षटकारांची उत्कृष्ट हॅट्रिक झाली होती. आता मात्र 2 फलंदाजांना बाद केल्यानंतर ऑन द हॅट्रिक साधतोय का गोलंदाज रुक्षन. सज्ज मार्ग पंचांकडे गाठ घेतो. आता मात्र स्ट्राईक रोडीकडे संधी येते. नेक्स्ट फलंदाज जगदीश. बेस्ट टेक्निक बॅट्समन, अतिशय उत्तम तंत्रशुद्ध पद्धतीचा खेळाडू आहे जगदीश. चेंडूला सुंदर असा ऑन ट्राय केले जातात, उत्कृष्ट फटका सन्मान केला जातो. चेंडू थोडासा डिफेन्सिव्ह फटका आपण पाहिला होता. फक्त एक धावीची मागणी. जगदीश आपल्या वैयक्तिक खातं खोलतो. संघाची धावसंख्या एक धावने पुढे सरकते ती 18. निश्चितच इथून कुठेतरी या दोन्ही फलंदाजांना पार्टनरशिप करावी लागेल, कारण की 3 आक्रमक फलंदाज बाद झालेत. हेमंत मिटकर, अवी आणि बजरंग पाटील. आता पूर्णपणे जगदीश पाटील यांच्यावर दारोमदार असणार आहे. त्यांना साथ देतील ते कपिल चौधरी. थोडासा स्टँडिंग स्ट्रोक आपण पाहतोय. चेंडू हवेमध्ये मात्र नॉमॅन्स लँडवर चेंडू सब लँडिंग होताना चेंडूला आपण पाहतोय. मिडॉपला कुठल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण नव्हतं. बराच काळ चेंडू हवेमध्ये पाहिला होता. सब लँडिंग झालं होतं आणि जोपर्यंत चेंडूला आउटफील्डमध्ये कलेक्ट केलं जातं तोपर्यंत मात्र 2 धावांची मागणी होते आणि या 2 धावांनी संघाची धावसंख्या होती ती 20. गावदी स्पोर्ट्स केमनी दिवे या संघाचे सर्वे सर्वा सन्माननीय अमितजी भोईर, आपण जर या ठिकाणी उपस्थित झाला असाल तर आपणास विनंती असेल आपण प्लीज मान्यवर कक्षामध्ये येऊन विराजमान व्हायचंय. अमितजी भोईर. पुन्हा एकदा रुक्षण टू कपिल. आता मात्र सुंदर फेक होती, अतिशय प्रतिम चेंडू आपण पाहिला होता. परिपूर्ण बीट झाला होता फलंदाज. धावसंख्या एक धावेने पुढे सरकते ती 21. निश्चित आपण एकंदरीत दुसऱ्या षटकाचा जर विचार केला तर अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होतो मार्गस्थ रुपचंद. स्ट्राईक रोटेट करतो जगदीश. या ठिकाणी मात्र खराब चेंडू थोडासा स्वीप केला होता. चेंडू शॉर्ट लेग मध्ये रवाना होतोय. 1 बाउन्स पहिल्या टप्प्यात चेंडूला कलेक्ट केलं होतं. फक्त एक धावेची मागणी होती. धावसंख्या वरती ती 22. तर 2 षटकांच्या समाप्तीनंतर 11च्या सरासरी धावा जमा झाले त्या 22. प्रति षटकाचा विचार केला तर 11 धावांची सरासरी आहे. बघूया अजून उर्वरित 2 षटकांमध्ये हा संघ कशा प्रकारची कामगिरी करतोय. एकंदरीत सचिन स्पोर्ट पुणे संघाचा आपण विचार केला तर एक चांगली बॅटिंग लाईनअप असलेला संघ आहे. निश्चितच मौनवर 2 षटकाच्या समाप्तीनंतर दोन्ही संघांसाठी 50-50 सामना आहे, कारण की
धावगतीचा विचार केला तर अकराच्या सरासरीने 22 धावा जमवत आहेत. यावेळेस कपिल चौधरी यांनी चांगली फलंदाजी केली. 4 चेंडूमध्ये तब्बल 9 धावा, त्यामध्ये चौकाराचा समावेश आहे. तर जगदीश यांनी 2 चेंडूमध्ये 2 धावा केलेत. सस्त्यामध्ये बजरंग पाटील बाद झाला होता. त्यानंतर अविनाश याला देखील आपलं खातं अकाउंट ओपन करता आलेलं नाहीये. तर हेमन यांनी 4 चेंडूमध्ये 10 धावा आपल्या संघासाठी जमा केल्या होत्या. आता मात्र गोलंदाजीची धुरा सांभाळण्यासाठी आलेले होते घनश्याम भोईर. सांघिक तिसरं आणि वैयक्तिक पहिलं शतक. तिसऱ्या षटकाला प्रारंभ होतो. वैयक्तिक पहिला, सांघिक तिसरं गोलंदाजीला सांभाळतो घनश्याम. एका संघातील महत्वाचा ड्रमकाडी उत्कृष्ट गोलंदाज आहे घनश्याम. लेफ्ट हँडवरचा मार करतो, पंचांकडे गाठ घेतोय. लेफ्ट हँड राऊंडचा मारा करतोय. स्ट्राईक रोटेट करतोय जगदीश. या ठिकाणी मात्र चेंडूला मारण्याचा प्रयत्न. अतिशय सुंदर चेंडूची फेक होती, परिपूर्ण बीट झाला होता. कुठेतरी बदल आली, ते पायांची मोमेंट, पायांची हालचाल पाहायला मिळत नाहीये. फटका मारण्यासाठी जी आवश्यक गोष्टी असतात, तुमचं फुटबॉल, तुमचा टायमिंग, तुमची नजर. पुन्हा एकदा घनश्याम. अतिशय प्रतिम चेंडू, उत्कृष्ट चेंडूची फेक आपण पाहिली होती. लेंथ लाईनचा चेंडू आपण पाहिला होता. यारकर पद्धतीचा चेंडू आपण पाहिला होता. अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न जगदीश मात्र चेंडू उलकावणी देतो. सरळ स्टँड भेटणारा चेंडू आपण पाहिला. फलंदाज बाद होतो, मैदान सोडावं लागतं. जगदीश याला ऑल टू डीजे. गावदेवी केवणी संघाचे एक उत्कृष्ट खेळाडू अमितजी भोईर. आपण व्यासपीठ राहून स्थानापन्न व्हायचंय. चांगलं मिश्रण पाहायला मिळालं. गोलंदाज घनश्याम भोईर यांच्या गोलंदाजीवरून आपण पाहिजे पहिला चेंडू ऑफ स्ट्रिकवर फेकला होता. त्यानंतर दुसरा चेंडू बरोबर मिडल स्ट्रिकवर दोन्ही पायांच्या मधून इस्टनचा वेग घेतला होता तो जगदीश पाटील याचा आणि फलंदाज त्रिफळाचीत बाद झाला होता. चौथा गडी बाद झाले सचिन सोट पूर्ण संघाचा 22 धावसंख्येवर. अतिशय चांगली गोलंदाजी हाताळते घनश्याम भोईर. तिसरं शतक मार्गस्थ आहे. वेली रोड एंडच्या डोक्याकडून शॉर्ट रनअपनी राऊंड द विकेट लेफ्ट राऊंडचा मारा सुरू आहे घनश्याम भोईर यांच्या मार्फत. फलंदाज हरेश. मागच्या सामन्यातील हॅट्रिक खेळाडू विकेट हॅट्रिक. चांगल्या क्षेत्राच्या डीप कव्हरिजन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला होता. अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण. आपलं खातं अकाउंट ओपन करतो हरेश. एका धावसंख्येशी संघाची धावसंख्या एका धावेने पुरेसे राखते ती 4/23. एक्सपर्ट स्कोरर अतिशय चांगले गुणलेखक म्हणून ज्यांची ख्याती आहे भिवंडी समालोचक परिवारामध्ये ज्ञानेश्वर मुकादम. अतिशय चांगला चेंडू, चांगली चेंडूची हाताळणी. कपिल चौधरी यांना पूर्णपणे बीट केला होता. निर्धावच्या स्वरूपात चेंडूची सांगता. इष्टरक्षक उमेश इस्टर्न पासून जवळ आहे. क्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न. चेंडू कुठेतरी पायांवर आदळते. अतिशय चांगली गोलंदाजी या शतकामध्ये आपल्याला पाहायला मिळते घनश्यामजी भोईर यांच्या मार्फत. शेवटचा आणि अंतिम चेंडू शेष असावा. फक्त आणि फक्त 1 धाव खर्चित केले. 3 चेंडू डॉट आणि 1 विकेट. गुड बॉलिंग घनश्यामजी भोईर. धावसंख्या फक्त आणि फक्त 4/23. अतिशय चांगले शतक आजच्या दिवसातील आपल्याला पाहायला मिळते. शॉर्ट टर्म पोल करण्याचा प्रयत्न होता. अप्रतिम गोलंदाजी. पूर्णपणे खेळपट्टीचा अंदाज बांधता आलेला आहे घनश्याम भोईर यांना. आणि पहिल्या सामन्याच्या माध्यमातून आपण बघितलं 1 धाव खर्चित केली आणि 4 चेंडू डॉट आणि 1 विकेट. जगदीश पाटील याला त्रिफळाचीत बाद केला होता. आता 3 षटकाच्या समाप्तीनंतर नोंदवलं होईल. आपण सचिन स्वर पूर्ण संघाच्या फलकावर जर नजर टाकली तर 4/23. हॅलो. अतिशय प्रतिम शतक हाताळलं होतं आणि संघटनाने जी जबाबदारी दिली त्या जबाबदारी पात्र ठरणारा गोलंदाज घनश्याम याला आपण पाहिलं होतं. अतिशय मॅजिकल षटक हाताळलं होतं आणि परिपूर्ण जखडून ठेवलं होतं ते फलंदाजांना. शेवटचा अंतिम षटक प्रगती पथावर आणि बहु मोठा गोलंदाज येतोय. प्लीज वेलकम घ्या.
आणि विनंतीशील पुढील दोन संघांना छत्रपती शिवाजी वडनगर विपक्ष गावदेवी केवणी दिवे या संघाला संघाचे संघटक आपण लगेच रिपोर्टिंग करायचे आणि दोन्ही संघटक आपण प्लीज रिपोर्टिंग करायचंय आणि नाणेफेकीसाठी आपण टॉसबॉक्स मध्ये यायचंय. निश्चितच आंब्याची भोवरीत आलेले आहेत गावदेवी केवणी दिवे आणि छत्रपती शिवाजी वडनगर गणेशजी पाटील देखील इथे उपस्थित आहेत. पुढील जो सामना आपण पाहणार आहोत त्या दोन संघादरम्यान तर पाहूया शेवटचा आणि अंतिम शतक हाताळण्यासाठी न्यू तुफान पिंपलास या संघाचे एक उत्कृष्ट ऑलराऊंडर डावखोरे शैलीदार फलंदाज किशोर बॉलिंग मार्कवर. पाहूया फलंदाज हरीश याच्यासाठी पहिला चेंडू लफुटा चेंडू होता कार्पेटचे सारणी चेंडू मिडविकेटवरून ट्रॅव्हल होते डीप विकेट डिझाईन मध्ये दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न सफल ठरतोय. अतिशय चांगली रनिंग बिटवीन द विकेट आपण पाहतोय. कपिलजी चौधरी देखील चांगली खेळपट्टीवर पळताना आपण पाहतोय. धावसंख्या पोहोचते ती 25 वर 4 बाद 25. मित्रांनो आपण पाहतोय भिवंडी न्यू 40+ संघटना अशी संलग्न स्पर्धा 4 मानकुली बी आयोजित संतोष स्मृती चषक 2019 आणि या स्पर्धेचं भव्य दिव्य असं आयोजन किशोर लेफ्ट आर्म ब्राऊनचा मारा व्हाईट यॉर्कर ज्याला म्हटलं जातं अतिशय ऑप्शनच्या बाहेरचा चेंडू होता. पंच विनायक म्हात्रे यांचा व्हाईटचा इशारा येते. अतिरिक्त धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली ती 26 धावा. मागच्या सामन्याचा विचार केला तर 28 होत्या 3 शतकामध्ये. मात्र शेवटच्या शतकामध्ये 31 धावा तब्बल कुठून काढल्या होत्या. बजरंग पाटील यांना ओटचा फटका आणि सक्सेसफुल चेंडू जातो सीमा पार 1 बाउन्स चौकार. थँक्यू डीजे स्वप्नील बर्डे पुढे किनानगीमध्ये असतील तर आपण त्वरित स्टेजचा ताबा घ्यायचा. स्वप्नील पहिल्या शतकाचा विचार केला तर 17 धावा आल्या होत्या विकासाच्या गोलंदाजीतून. त्यानंतर उपचेन्यानं 5 धावा खर्चित केल्या दुसऱ्या शतकामध्ये आणि तिसऱ्या शतकामध्ये जी गोलंदाजी केलेली आहे आणि त्या गोलंदाजीच्या जोरावर न्यू तुफान पिंपळाचा संघ कुठेतरी या सामन्यामध्ये आपली पकड मजबूत करताना आपण पाहतो. 1 धाव खर्चित केली होती आणि निश्चितच चेंडू उचली घेतोय क्षेत्रक्षय वरून चेंडू सीमावर येते. 4 धावांसाठी चौकार. चौतीस धावा या चौकानाशी होत आहेत. बॅक टू बॅक 2 चौकार पेश करतोय हरीश. निश्चितच डेब्यू करतोय. दुसरी स्पर्धा खेळतोय सचिन जोड पूर्णासाठी आणि एक चांगला शुभसंकेत असणार आहे सचिन जोड पूर्णा या संघासाठी. हरीश गोलंदाजीतून चांगली गोलंदाजी त्यानंतर फलंदाजीतून देखील चांगली फलंदाजी करताना पाहतोय. किशोर आणि पुन्हा एकदा पंच आमच्याकडे वळतायत व्हाईटचा इशारा करतायत. धावसंख्या झाली ती 35. किशोर एक अनुभवी खेळाडू आहे. न्यू तुफान पिंपलास आणि पिंपलास संघासाठी भरपूर सामने खेळण्याचा अनुभव ज्याच्या पाठीशी आहे. रेग्युलर क्रिकेट असो 40+ स्पर्धा असो किशोर हा भरपूर सामने खेळणारा खेळाडू आहे. आता मात्र चेंडूला शॉर्ट ऑन पोल आणि दुसऱ्या अँगल मध्ये चांगलं झेल कलेक्ट करते प्रभाकर मर्वे आहेत. एक चांगला क्षेत्ररक्षक चांगला झेल घेतलेला हरीशाचा आणि 5वा गडी बाद होतोय सचिन सोड पूर्ण संघाचा.
35 धावसंख्येवर. सोनेरी राता जागो माझं वर्ष तरी रुपेरी वालू सोनेरी राता जागो माझं वर्ष तरी कोणी गावी सांग तुझ्या मनात. यानंतर गावदेवी केवणी आणि छत्रपती शिवाजी वडवणोकर आपण ऑफिशियल आपली नोंद करायची आणि त्वरित टॉप बॉक्स मध्ये यायचं नाणेफेकीसाठी. छत्रपती शिवाजी वडवणोकर गणेश पाटील तसंच अमित भोईर गावदेवी केवणी असे दोन्ही संघाचे संघनायक इथं हजर झाले. त्यांच्या खेळाडूंचं आम्ही सस्नेह मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. किशोर मिटकर पंचांकडून गाड घेतात. किशोर याचा क्रमांक पहा 7 क्रमांकावर फलंदाजीसाठी आलेले एकेकाली किशोर सचिन पूर्ण संघाचा आधारस्तंभ फलंदाज. यावरून आपल्याला समजते की सचिन पूर्ण संघाची फलंदाजी किती खोलवर पोचलेली आहे. अतिशय चांगला चेंडू वेगवान चेंडूची हाताळणी किशोर याच्या मार्फत. किशोर टू किशोर असा सामना सुरू आहे मैदानाच्या आतमध्ये. शेवटचा चेंडू शेष असावा. किशोर मार्गस्थ येतो लेफ्ट आर्म राऊंडचा मारा किशोर मिटकर साठी. आणि पुन्हा एकदा चेंडू निर्धावाच्या स्वरूपात कपिल चौधरी नॉन स्ट्राईकवर आहेत. खरोखर चांगली साथ दिली होती आपल्या फलंदाजांना. आपल्या फलंदाजीतून त्यांनी 9 धावा योगदान आपल्या संघासाठी दिलेले. गावदेवी केवणी दिवे आणि छत्रपती शिवाजी वडवणोकर चला या दोन्ही संघाचे धावसंख्या झाली होती 35 आणि 36 धावांचा विजयी लक्ष्य गाठावं लागेल तो न्यू तुफान पिंपळाच्या संघाला. तत्पूर्वी मित्रांनो आपण जाऊया व्यासपीठाकडे. मी गुणात माले यांना विनंती करतो आपण स्टेजवर यायचं. 2 मिनिटं आपण स्टेजवर या. गुरुदत्त क्रीडा मंडळाचे खजिनदार आहेत आणि या क्रीडांगणासाठी ज्यांनी अपार मेहनत घेतलेले तसेच गुरुदत्त 40+ संघाचे देखील ते खजिनदार आहेत. ते आदर्श व्यक्तिमत्व. मी रविदादा पाटील यांना विनंती करतो की आपले शुभ हस्ते गुरुनाथ आत्माराम माली या मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागताने सन्मान करायचा आहे. मानकोली गावातील एक आदर्श व्यक्तिमत्व ज्यांनी या क्रीडांगणासाठी अपार मेहनत घेऊन गावातील उत्कृष्ट खेळाडूंसाठी एक चांगलं क्रीडांगणाला आपलं सहकार्य दिले. त्यानंतर मानकोली गावचे सन्माननीय उद्योगपती इंडियन डॅसिंग पर्सनॅलिटी जयंत दामोदर माली यांचं देखील इथं व्यासपीठावर स्वागताने सन्मान केलं जातं. स्पर्धेची आठवण म्हणून एक सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन जयंत माली याचं स्वागताने सन्मान रविदादा पाटील यांच्या शुभ हस्ते केले जाते. धन्यवाद. छत्तीस धावांचं लक्ष आहे. पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी करतो सचिन पूर्ण संघ. तर यावेळेला न्यू तुफान पिंपळाच्या संघाला या सामन्यावर विजय संपादन करायचं असेल तर चांगली फलंदाजी करावी लागेल. कारण मागच्या सामन्यातील विजयी संघ आहे तर न्यू तुफान या संघाला एका पुढे चाल देण्यात आली होती पहिल्या सामन्याच्या माध्यमातून. तर दुसऱ्या फेरीचा आपण हा सामना पाहतोय. 36 धावांचं लक्ष आहे. पाहू शकता आमचा व्यासपीठ आमचा समालोचक कक्ष असे 3-4 अँगलमध्ये हे
लाईव्ह टेलिकास्ट आपण पाहू शकता. अतिशय नेट अँड क्लीन पिक्चर ओम फोटो लाईव्हचे प्रोप्रायटर अनिल केनी यांच्या माध्यमातून. हॅलो, पुन्हा एकदा सर्व क्रीडा रसिकांचं उपस्थित मान्यवरांचं मनापासून स्वागत. निश्चित मित्र, आपण जी स्पर्धा पाहतोय चौथा रो मानकोली बी संघाच्या माध्यमातून क्रिकेटचा बिग इव्हेंट पाहतो आणि या स्पर्धेचं खास वैशिष्ट्य आहे, पूर्ण स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट केली जाते. काही प्रेक्षक यूट्यूबच्या माध्यमातून स्पर्धा पाहतात आणि विशेष करून आमच्या संघटनेचे पदाधिकारी सन्माननीय माधवजी चौधरी या स्पर्धेला त्यांच्याकडून ऑल दी बेस्ट केलं जातं. विशेष करून त्यांच्या संघाला सचिन स्पोर्ट पूर्ण या संघाला त्यांच्याकडून ऑल दी बेस्ट केलं जातं. धन्यवाद माधवजी चौधरी, आपल्या मनापासून कौतुक. तर विजयासाठी मापक लक्ष 36 धावांचं. मित्रांनो, निश्चितच चौथा मानकुली बी न्यू फुटबॉल संघटना मान्यता प्राप्त अशी स्पर्धा आपण पाहते. संतोष स्मृती चषक 2019 आणि या स्पर्धेसाठी आमच्या भिवंडी समालोचक परिवाराचे सचिव, एक उत्कृष्ट समालोचक आमचे परममित्र संदेश वखारे, तसेच मनोज ठाकरे, सुभाष धुमाल आणि आमच्या संघटनेचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर गवली सर, कार्याध्यक्ष भरतजी वतारी, राजेंद्र पाटील, शशिकांत म्हात्रे या आमच्या सर्व मित्र परिवारांचं या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही खूप खूप सरसे स्वागत करतो. तसेच संदेश भिवंडीकर भादवाड यांचं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही खूप खूप स्वागत करतोय. तर मित्रांनो, जाऊया आपण मैदानाकडे. 24 चेंडू 36 धावांचं लक्ष आहे आणि पहिल्या 2 षटकासाठी मी आमंत्रित करतोय माझे सहकारी समालोचक भिवंडी समालोचक परिवाराचे उपाध्यक्ष मोहनदादा भोईराणा. धन्यवाद काळूराम. तर विकास आणि प्रभाकरी सलामी जोडी टाळ्यांच्या गजरात मैदानामध्ये रवाना झाली. पहिल्या षटकाला प्रारंभ होत आणि सलामी गोलंदाज दीपक. विजयासाठी एक मापक लक्ष 36 धावांचं. पहिल्या षटकाला प्रारंभ होतोय, सुरुवात होतोय. सलामी गोलंदाज दीपक येतोय, पंचांकडे गाठ घेतोय, राईटमोरचा मारा करतोय, स्ट्राईक रोटेट करतोय आणि पहिला चेंडूला सुंदर असं पूल केला. अतिशय उत्कृष्ट फटका. चेंडू स्थल सीमेच्या बाहेर जाणार. एक नेत्र दीपक चौकार विकासाच्या बॅट मधून आपण पाहतोय. खराब चेंडू उत्तम प्रकारात जसं प्रश्न तसं उत्तर आपण पाहिलं होतं. चेंडूला सुंदर असं पूल केलं होतं आणि चेंडू मिडवी सीमाच्या बाहेर जाणार. एक नेत्र दीपक चौकार विकासाच्या बॅट मधून येतो. विजयाचं लक्ष 36 धावांचा. पहिल्या चेंडूवर घणाघाती असा प्रहार. धावसंख्या बिनबाद 4. या ठिकाणी मात्र चेंडूला थोडंसं अप्पर कट केलं होतं. चेंडू डीप थर्डमॅन मध्ये ट्रॅव्हल होतो, प्रवास करतोय. गॅप मधून चेंडू सरळ सीमाच्या बाहेर जातोय. पुन्हा एकदा बॅट मधून चौकार होतो विकासाच्या. विजयाचं एक मापक लक्ष. मात्र पहिल्या 2 चेंडूवर घणाघाती असा प्रहार आपण पाहतोय. तुफान पिंपलास नावाप्रमाणे तुफानी फलंदाजी करतोय हा संघ. दीपक चेंडू लाल खेळाडूने फक्त थोडसा अनट्राय केलं होतं. एक धावाची दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय का बघूया. एस दुसरी धाव आणि या 2 धावांनी संघात धावसंख्या होते ती 10
हलक्यात बॅटे फक्त चेंडूला थोडंसं ऑन ड्राईव्ह केलं होतं. चेंडू मिडॉन शॉट सेलिमिडॉनला होता. कुठल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण नव्हतं. सेफ लँडिंग झालं होतं. चेंडूचं 2 धावा अर्जित करतोय पुन्हा एकदा विकास. धावसंख्या वाढते ती 10. निश्चितच सचिन पूर्ण संघाला जिथे 2 धाव होत्या तिथं 1 धाव मात्र रोखावी लागेल, कारण की माफक लक्ष आणि चांगली सुरुवात आपण पाहतोय विकासाच्या मार्फत. एक चांगला हुकचा फटका डीप मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय 4 धावांसाठी. अप्रतिम फलंदाजी करतोय विकास. वैयक्तिक 14 धावा या 4 चेंडूवर दीपा म्हात्रे यांच्या गोलंदाजीवर कुठून काढतोय. 35 धावांचं लक्ष आहे आणि कुठेतरी बॅकफुटवर आपण पाहतोय सचिन पूर्ण संघ जाताना. भालचंद्र टावरे असतील, कपिलजी चौधरी, बजरंग पाटील, जगदीश पाटील, हेमंत मिटकर, हरीश, आता चांगला खेळाडूंचा भरणा असलेला संघ आहे. मात्र फलंदाजीमध्ये कुठेतरी कमी पडलेले आहे आणि गोलंदाजीमध्ये देखील साजेशी कामगिरी आपल्याला पाहायला मिळत नाहीये. पाहूया दीपा कमबॅक करतोय का. हॅलो योगेश मात्र आपण जर कुठे प्रेक्षकांमध्ये असाल, भादवड संघाचे नामांकित खेळाडू योगेश जे आपली या स्पर्धेमध्ये मनापासून स्वागत. प्लीज आपण कुठे मान्यवर कक्षामध्ये असाल, प्रेक्षकांमध्ये असाल तर आपण मान्यवर कक्षामध्ये यायचंय. वेलकम संदीप. जोशी इलेव्हन संघाचे एक उत्कृष्ट खेळाडू योगेश म्हात्रे आपल्या खेळणीमध्ये जर शुभागमन झाले असेल तर मी आपणास आमंत्रित करतोय. आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हायचं. अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. खूपच आमचा पल्ला गाठलेला आणि आपल्या संघासाठी निश्चितच 2 धावा वाचवलेल्या क्षेत्ररक्षकानं. आणि पहिल्या शतकाच्या समाप्तीनंतर विकास या फलंदाजाने तब्बल 6 चेंडूमध्ये 16 धावा या कुठून काढलेल्या दीपाळीच्या गोलंदाजीतून. विजयासाठी का मापक लक्ष फक्त 36 धावांचं पहिल्या षटकाला प्रारंभ झालं होतं. थोडंसं अटॅक क्रिकेट आपण पाहिलं होतं. सुंदर फलंदाजी पहिली ती तब्बल 16 धावा या धावफलकावर आपण पाहतो. ॲडव्हान्टेज ऑप्शन पाहतो. कुठल्या प्रकारचा गडी या ठिकाणी बाद नाहीये. एक चांगली सुरुवात, उत्तम सुरुवात, दर्जेदार सुरुवात आपण पाहिली होती 16 धावा धावफलकावर. आणि विजय दिशेने वाटचाल करताना आपण तुफान पिंपळाच्या संघाला पाहतो. दुसऱ्या षटकाला प्रारंभ होतोय. आज छत्रपती शिवाजी वडनगर या संघाचा मनोधैर्य वाढवण्यासाठी काही प्रेक्षक त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित. त्यामध्ये भिवंडीत एक नामांकित क्रिकेटर दिनेश चौगुले या ठिकाणी उपस्थित झालेले. दिनेश आपणास विनंती आहे आपण प्लीज मान्यवर कक्षामध्ये यायचंय. भिवंडी क्रिकेटमधील एक नामांकित असं व्यक्तिमत्व. दुसऱ्या षटकाला प्रारंभ होतो. विजयासाठी 36 धावांचा एक मापक लक्ष. पहिल्या षटकाला एक दमदार सुरुवात, 16 धावा अर्जित झाली आहेत. कुठल्या प्रकारचा फलंदाज बाद नाहीये. जगदीश येतोय. दुसऱ्या षटकात आलतो पंचरकडे गाठ घेतोय. या ठिकाणी मात्र हलक्यात बॅटे फक्त चेंडू ड्राईव्ह केले जातात. त्याची उत्कृष्ट फटका, डिफेन्सिव्ह फटका आपण पाहिला होता. चेंडू सुंदर असं चेंडूला थोडासा स्टिअर केलं होतं. चेंडू डीप थर्ड रिझनमध्ये ट्रॅव्हल झालं होतं. 2 धावा अर्जित करण्याची संधी प्राप्त होते. फलंदाज प्रभाकर याला 2 धावांनी संघाची धावसंख्या वाढते ती 18. निम्मा पल्ला ज्याला म्हणता येईल, जे 36 धावा आहेत निम्मा पल्ला पार झालेले आहेत. आता विजयासाठी फक्त आणि फक्त 18 धावांची गरज आहे. निश्चितच कुठल्याही मोठ्या पटक्यांची आवश्यकता आहे. कुलकुल माइंडने खेळलं या ठिकाणी विजयासाठी. ते फक्त तुफान पिंपळाच्या संघाला, कारण की या सामन्यावर एक परिपूर्ण पकड मजबूत झालेली आहे ती तुफान पिंपळाच्या संघाची. निश्चितच इथून जर सामन्यावर पकड मजबूत करायचं असेल सचिन पूर्ण संघाला तर गोलंदाजी चांगली व्हायला हवी आणि त्यांना क्षेत्ररक्षणाची देखील चांगली साथ. हलक्यात मॅडे फक्त चेंडू थोडंसं पुश केलं होतं. चेंडू डीप थर्ड मॅडला जातो. 1 बाउन्स पहिल्या टप्प्यावर चेंडूला कलेक्ट केलं जातं. 1 धावेची मागणी, धावसंख्या वाढते 19. ज्या पटक्यांची आवश्यकता तेच पटके बॅट मध्ये आपण पाहतो. कुठल्याही मोठ्या पटक्यांची आवश्यकता नाही. फक्त चेंडूला थोडंसं हलकाचा पुश केलं जातं, स्टिअर केलं जातं. आणखी विजयासाठी फक्त आणि फक्त डिफेन्सिव्ह फटका आपण पाहिलं होता. सन्मान केला होता चेंडूचा.
गोलंदाज स्वतःच्या ओघामध्ये चेंडूला फील करतोय, कुठल्या प्रकारची धाव नाही. दुसऱ्या षटकाला प्रारंभ विजयासाठी फक्त आणि फक्त 17 धावांची गरज आहे. आता कळून आम्ही एक गोष्ट आवश्यक सांगतोय, सचिन स्पोर्ट पुणे संघ सहजासहजी हार पत्करणारा संघ नाहीये. तिथंच क्रिकेट आहे. क्रिकेट हा सांघिक खेळ आहे आणि सांघिक बलावर कुठलाही संघ कुठल्याही संघाला पराभूत करू शकतो. क्रिकेटमध्ये 3 महत्त्वाचे पैलू आहेत, फलंदाजी, गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण. जो संघ या तिन्ही क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करेल तो संघ मात्र सामन्यावर विजय संपादन करेल. वेलकम, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मानकोली ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच श्रीकृष्ण नामदेव माली यांच्या समवेत मानकोली गावचे समाजसेवक 44 हे संघाचे कर्ता धर्ता आणि न्यू 44 संघटनेचे विद्यमान कार्याध्यक्ष सन्माननीय गणेशदादा केनी यांचं मंचावर शुभागमन होते. दोन्ही मान्यवरांचं आम्ही दुपारच्या सत्रामध्ये संतोष स्मृती चषक 2019 या स्पर्धेमध्ये मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. वेलकम, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. पुढे एकदा सर्व क्रीडा रसिक उपस्थित मान्यवर सर्वांचे या स्पर्धेमध्ये मनापासून स्वागत. विद्यमान सरपंच साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, आयोजकांच्या वतीनं मी आपलं मनापासून स्वागत करतो. तसेच भिवंडी क्रिकेट असोसिएशन न्यू 44 संघटनेचे सन्माननीय कार्याध्यक्ष गणेश केनी साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही मी आयोजकांच्या वतीनं मनापासून स्वागत करतोय. 2 षटकांच्या समाप्तीनंतर मित्र धावसंख्या होती ती 23. विजयासह लक्ष्य आपण पाहिलं होतं 36 धावांचं. आता उर्वरित 12 चेंडूमध्ये आमचे गुणलेखक सांगतात 13 धावांची आवश्यकता. 12 चेंडूमध्ये विजयासाठी 13 धावा अजूनही शिल्लक आहेत. मी तर म्हणेन दोन्ही संघासाठी हा 50-50 सामना अजूनही मैदानामध्ये सुरू आहे, कारण की हरेश एक चांगला गोलंदाज आहे. जरीमरे अलिंगर संघाचे खेळाडू इथं हजर आहेत. मी आपल्या संघटनेशी संलग्न असलेल्या सर्व संघाच्या खेळाडूंना विनंती करतोय की आपण या क्रीडानगरीमध्ये असाल तर आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं. नुकतं त्यांचं व्यासपीठावर बारा चेंडू 13 धावा. तिसरं षटक मार्गस्थ हरीश. पहिला चेंडू मोठा फटका, हवाई फायर, चेंडू जाते 6 धावांसाठी आउट ऑफ पार्क. प्रभाकर मडवी यांच्या बॅटमधून निघतोय हा पहिला षटकार. अतिशय चांगला फटका. मागच्या सामन्यातील हॅट्रिक गोलंदाज हरीश याच्या पहिल्या चेंडूवर प्रति हल्ला करतोय प्रभाकर माडवी. पुढचा चेंडू अतिशय चांगलं गती परिवर्तन, मात्र दिशा थोडीशी भरकटते. वाईट चेंडू करार दिले पंच सूर्यकांत मोरे सरांनी. धावसंख्या पोहोचते ती 30 वर. विजयासाठी फक्त आणि फक्त 11 चेंडू आणि 6 धावांची आवश्यकता आहे. विजयाकडे वाटचाल करते
असं म्हटलं तरी वावगे ठरणार नाहीये. न्यू तुफान पिंपळा संघ. हरीश स्लोवर डिलिव्हरी तर मात्र चेंडूवरती नजर कायम होती. चेंडू स्क्वेअरला का रिझनमध्ये ट्रॅव्हल झाला होता. स्ट्राईक रिलेट करण्याची संधी होती दोन्ही फलंदाजांमध्ये आणि एक धाव संख्येनेशी न्यू तुफान पिंपळाचा संघ पोहोचतोय बिनबाद 31 वर. 10 चेंडू 5 धावांची गरज. अतिशय चांगला गोलंदाज आहे हरीश. चांगला मिश्रण आहे गोलंदाजीतून आपण पाहतोय. कधी स्लोअर डिलिव्हरी फेकते तर कधी फास्ट डिलिव्हरी टाकते. विकास सज्ज होतील. अतिशय चांगला चेंडू चांगलं क्षेत्ररक्षण. शॉट लॉंग क्षेत्रामध्ये आपण पाहतोय बालचंद्र टावरेने चांगलं चेंडू क्षेत्ररक्षण केले मात्र रोखू शकले नाही एक धाव घेण्यापासून. धावसंख्या पोचते ते 32 वर. 9 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे. प्रभाकर माडवी सेफ हाताने चेंडूला खेळून काढलेले आहे आणि झेलबाद येत आहेत. प्रभाकर माडवी पहिल्या आदरात असते न्यू तुफान पिंपळा संघाला 32 धावसंख्येवर. मिड ऑफ क्षेत्रामध्ये एक साधा सोपा झेल टच केला होता आणि प्रभाकर मडवी यांची खेळी संपुष्टात आली होती. चांगली पार्टनरशिप पहिल्या विकेटसाठी विकास आणि प्रभाकर मडवी यांच्यामध्ये 32 धावांची पार्टनरशिप. त्यामध्ये वैयक्तिक 6 चेंडूमध्ये 11 धावा या प्रभाकर मडवी यांच्या आहेत. त्यामध्ये षटकाराचा समाविष्ट. घनश्याम भोईर आलेले आहेत नॉन स्ट्राईकवर फलंदाजीसाठी तर सलामीर फलंदाज स्ट्राईकला विकास यांनी चांगली दमदार सुरुवात आपल्या संघाला करून दिलेली आहे. 8 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे. हरीश चांगलं क्षेत्ररक्षण चांगलं थ्रो पाहायला मिळतोय मात्र रनिंग बिटवीन विकेट आपण बघितली तर अतिशय चपल आणि चाणक्य. बघता बघता एक धाव पूर्ण केलेली आहे. चांगले क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते तावरे यांच्या मार्फत. मिड विकेट मध्ये सर्कल मध्ये तैनात केले गोलंदाज हरीश यानं. 7 चेंडू आणि 3 धावा दूर आहे विजयापासून तो न्यू तुफान पिंपळा संघ. तर 3 धावा वाचवायच्या 60 चेंडू मध्ये. पूर्ण संघाला शरीरापासून दूर केलेला एक चेंडू. दुसरी धाव सहजरित्या पूर्ण होते का पाहायचे आणि इथे मात्र फलंदाज धावची बाद होतील घनश्याम भोईर. दुसरी धाव घेण्याचा मोह आवडता आला नाहीये. चौतीस धावा झाले 3 षटकाच्या समाप्तीनंतर आणि उर्वरित 6 चेंडू मध्ये अजूनही विजयासाठी 2 धावांची आवश्यकता आहे. तव्या क्रिकेटमध्ये जर तरला तारा नाहीये. जो संघ चांगला खेळ करेल तो संघ विजय संपादन करेल हे मात्र निश्चित आहे. 6 चेंडू मध्ये 36 धावा देखील निघालेले आहेत. 6 चेंडू मध्ये 1 धाव देखील निघालेली नाहीये. असं बरंचसं क्रिकेटमध्ये घडतंय. इथे मात्र 2 धावा करायच्या आहेत. ते न्यू तुफान पिंपळाच्या संघाला इष्टरक्षक फलंदाज उमेश येतोय. नॉन स्ट्राईकला उमेश तर स्ट्राईकला सलामीवर विकास. बालचंद्र टावरे येतील शेवटचा आणि अंतिम षटक हाताळण्यासाठी. निश्चितच मोहम्मद भोरेंनी म्हटलं होतं की सचिन स्वर पूर्ण हा संघ देखील सहसा हार मानायला कधी तयार नसतो. निश्चितच त्यांच्या कदाचित 10 ते 15 धावा फलंदाजीतून कमी आल्या कारण की बजरंग पाटील 0वर बाद झाला. त्यानंतर हेमन यांनी फक्त 10 धावांचं योगदान दिलं. अविया 0वर बाद झाला होता तर किशोर यांनी 2 चेंडू डॉट केले होते. कपिलजी चौधरी यांनी 9 धावांचं योगदान दिलं होतं.
तर हरेश यांनी आपल्या संघासाठी 11 धावा हे केल्या होत्या. बलचंद्र डावरे पहिला चेंडू आणि चेंडूला केलून काढले लांब क्षेत्रामध्ये चेंडू जातोय सीमारेषे बाहेर. चौकारांनी या सामन्यावर विजय संपादन करते न्यू तुफान पिंपळा संघ. अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. प्रभाकर मडवी, घनश्यामजी भोईर, हडलाकर, रामदेव मेटकर, हडलाकर, पिता मात्रे, हेमंत मेटकर, बजरंग पाटील, जगदीश पाटील, किशोर मेटकर, हरेश फुर्ले. स्पर्धेसाठी तुम्हाला आमच्या आयोजन कमिटीच्या वतीनं शुभेच्छा असतील. धन्यवाद.